निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। आर्यांचे आक्रमण ह्या सिद्धांतातून नेमके काय प्रतिपादन करायचे आहे हे काही विद्वानांना बरोबर समजून आले होते, परंतु तथ्ये आणि आर्य सिद्धांत यांचा परस्परांशी ताळमेळ तर घालता येत नव्हता। या विद्वानांनी त्यावेळी घेतलेल्या आक्षेपांकडे दुर्लक्ष करण्यात आले असले तरी त्यांचे म्हणणे किती योग्य होते हे आज आपण पाहू शकतो। युरोप तसेच भारतामधून जी विरोधी मते प्रदर्शित झाली त्यापैकी काही मते या ठिकाणी पाहूया। युरोपीय विरोधकांचे आवाज। माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांचा उल्लेख अगोदरही आलेला आहे। ज्या कोणी प्रथमतः आपल्या असहमतीचा आवाज उठवला अशांपैकी ते एक होते। संस्कृत आणि युरोपीय भाषा यामध्ये असलेल्या संबंधाबाबत ते जाणून होते, परंतु एका मध्यवर्ती केंद्रस्थानापासून आर्यांचा प्रसार झाला हा सिद्धांत म्हणजे मनमानी व समर्थन करता न येण्याजोगे गृहीतक असल्याचे माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांचे मत होते। 1841 मधील त्यांच्या हिस्ट्री ऑफ इंडिया या पुस्तकात ते म्हणतात, आर्यांचे पूर्वी भारताबाहेर कुठेतरी वसतिस्थान असावे याविषयी वेदांमध्ये अन्य कुठल्याही ग्रंथात उल्लेखही नाही। हिंदू कधी काळी भारताशिवाय दुसरीकडे कुठेतरी वस्ती करून होते असे मानण्यास काही आधार नाही। आर्य मिथक ज्यावेळी अगदी ऐन भरात होते त्यावेळी 1892 मध्ये आपल्या लेखनातून आर्यवंश ही संकल्पनाच मुळात नाकारणारा पहिला माणूस होता, फ्रेंच पुरातत्वज्ञ सालोमन रिनात। 3000 वर्षापूर्वीच्या आर्यवंशाविषयी बोलणे म्हणजे एक असमर्थनीय गृहीतक मानण्यासारखे आहे, परंतु आज मिथीसही तो जणू काही अस्तित्वात आहे असे बोलणे हे निव्वळ वेडगळपणाचे आहे। आतापर्यंत बहुतांश युरोपीय भारत विद्या अभ्यासकांनी वैदिक संस्कृतीचा उगम भारताबाहेर झाल्याचे मान्य केले होते। असे असले तरी H.H. विल्सन, T. गोल्डस्टुकर किंवा W.D. विटने अशा अनेक संस्कृत तज्ज्ञांना मॅक्स मुलरने निश्चित केलेला ऋग्वेदाचा अलीकडचा काळ मान्य करणे अशक्य वाटत होते। जर्मन पंडित मॉरिट्स विंटरनेट्स यांनी ऋग्वेदाचा काळ वाङ्मयाच्या आधारावर सांप्रत काळापूर्वी 2500 वर्षे सुचवला होता। जर आपण या संस्कृत साहित्याचा आरंभ काळ अगदी अलीकडचा म्हणजे सांप्रत काळापूर्वी 1200 ते 1500 असा धरला तर या महान वाङ्मयाचा एवढा विकास कसा झाला असेल याचे स्पष्टीकरण देता येत नाही। 1922 मध्ये ब्रिटिश विद्वान F.E. पार्गिटर यांनी पुराणांमध्ये विखुरलेल्या ऐतिहासिक माहितीचा तर्कसंगत अर्थ लावण्याचा प्रयत्न केला। विशेषतः राजघराण्यांची आणि राजांची जंत्री शोधल्यावर त्यांच्या शोधाची परिणती अनपेक्षित निष्कर्षात झाली। सांप्रत काळापूर्वी 1500 वर्षे भारतातून लोक बाहेर गेले असल्याचे भारतीय परंपरेने नोंदविल्याचे त्यांना आढळले। त्यावरून त्यांना असे वाटते की इराणी लोक हे सुद्धा भारताची एक शाखा असणे शक्य आहे। ऋग्वेदाच्या नदी सूक्तात नद्यांची जी नावे दिली आहेत त्या नद्या उत्तर भारतातील असून त्यांचा उल्लेख पूर्वेकडून पश्चिमेकडे असल्याचे अगदी समर्पकपणे त्यांनी दाखवून दिले आहे। ते म्हणतात, आर्य जर वायव्येकडून भारतात प्रवेशले असते तर ऋग्वेदाच्या ऋचांची रचना होण्याच्या वेळी त्यांचा प्रसार पंजाबातून पूर्वेकडे फार फार तर सरस्वती किंवा यमुनेपर्यंत झाला असता। परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे या नदी सूक्तात नद्यांचा क्रम आर्यांचा पूर्वेकडे जसजसा विस्तार झाला तसा नसून गंगेपासून कदाचित जिथे ते नुकतेच पोचले असू शकतील तिथून उलट दिशेने पश्चिमेकडे आहे। मॅक्स मुलरने
स्वतःच आर्यविकाविषयीचा आपला दृष्टिकोन नाकारून त्यावर अखेरचा पडदा टाकला होता. आर्यवंश संकल्पनेचा त्यांनी पुरस्कार केला. त्यानंतर 40 वर्षांनी म्हणजे 1888 मध्ये अशा काही वंशाबद्दल आपण बोललो होतो हेच त्यांनी साफ नाकारले. जेव्हा मी आर्य म्हणतो त्यावेळी मला ना रक्त, ना अस्थि, ना केसांचा रंग, ना कवटीचा आकार अभिप्रेत असतो, तर केवळ जे आर्य भाषा बोलतात ते आर्य असे मला म्हणायचे असते. हे मी वारंवार स्पष्ट केले आहे असे त्यांनी म्हटले आहे. भारतीय ग्रंथाची जी कालगणना त्यांनी मनाला येईल त्या पद्धतीने निश्चित केली होती ती सुद्धा त्यांनी 2 वर्षानंतर अमान्य केली. 1890च्या त्यांच्या सुप्रसिद्ध घोषणापत्रात त्यांनी म्हटले होते, जगातील कोणतीही शक्ती हे कधीच निश्चित नाही करू शकणार की वेदांची निर्मिती इसवी सन 1000 वर्षापूर्वी झाली की 1500 की 2000 की 3000 वर्षापूर्वी झाली. अखेरीस 1900 साली त्यांच्या मृत्यूनंतर लगेचच प्रकाशित झालेल्या त्यांच्या आत्मचरित्रात त्यांनी एक थक्क करणारे विधान केले आहे. वेदांच्या निर्मितीच्या वास्तविक काळासंबंधी म्हणायचे तर जर आपण तो इसवी सन सनापूर्वी 5000 वर्षे निश्चित केला तर मला नाही वाटत कोणी त्याचे खंडन करेल. पण जर आपण वेदांच्याही पलीकडे जाऊन संस्कृत भाषेच्या विकासाला लागलेला कालावधी मोजायला जाऊ तर मला शंका आहे की 5000 वर्षे तरी त्याला पुरेशी होतील का? दुर्दैवाने आता मात्र विद्वान त्यांच्या सांगण्याकडे लक्ष देण्यास तयार नव्हते. उलट जे सिद्धांत त्यांनी त्यांच्या तरुण वयात अविचाराने आणि स्वैरपणे मांडलेले होते त्या सिद्धांतांना चिकटून राहणे विद्वानांना अधिक मान्य होते. भारतीय विरोध. आता आपण भारताकडे वळूया आणि आर्यांचे आक्रमण या सिद्धांतावरील काही प्रतिक्रिया बघूया. अशा प्रतिक्रिया प्राच्य विद्यावादीच्या उदयाच्या आधी भारतीयांनी कधीच ऐकल्या नव्हत्या हे परत एकदा सांगणे आवश्यक आहे. पहिली गोष्ट, या सिद्धांताला भारतात कोणी विरोध केला नाही. भारतीय मानसिकता अधिकतर पाश्चात्यांची जी हुजुरी करावी अशी झालेली होती. आजची स्थिती तरी काय फार वेगळी आहे. त्यामुळे आपल्या स्वतःच्या विद्वान पंडितांचे, ऋषींचे ऐकण्यापेक्षा पूर्वग्रहदूषित युरोपीय विद्वानांचे म्हणणे त्यांना अधिक मान्य होते. विरोधी मत असणाऱ्या भारतीय विद्वानांपैकी स्वामी दयानंद सरस्वती हे आर्यमतकाचे जोरदार खंडन करणारे पहिले विचारवंत होते. आर्य इराणमधून आले, त्यांनी येथील मूळ निवासींना नेस्तनाबूत केले आणि ते स्वतःच राज्यकर्ते बनले असे कुठल्याही संस्कृत वा इतिहास ग्रंथात लिहिलेले नाही. वेदांमध्ये आर्य हा शब्द कुठल्याही वंशाशी वा लोकसमूहाशी संबंधित नसून नैतिकता व इतर आंतरिक गुणांशी निगडीत आहे. भारतालाच आर्यावर म्हणजे आर्यांचे वसतिस्थान असे म्हणत असत आणि आर्य म्हणजे वैदिक भारतीयच होत असे त्यांनी अत्यंत ठामपणे प्रतिपादन केले आहे. दयानंदांनी वेदाविषयीचा युरोपीय दृष्टिकोन पूर्णतया नाकारला. श्री अरविंद लिहितात, वेद हेच भारताच्या शक्तीचा शाश्वत स्रोत आहे यावर स्वामी दयानंदांचा दृढ विश्वास होता आणि वेदांचे अंतिम स्पष्टीकरण काहीही असो त्या बाबतीत योग्य धाग्यादोऱ्यांचा शोध घेणारे पहिले विद्वान म्हणून दयानंदांचा गौरव केला जाईल याविषयी मला खात्री आहे. याच कारणासाठी दयानंदांनी आपल्या प्राचीन संस्कृतीची निंदानालस्ती करणाऱ्या ख्रिश्चन मिशनऱ्यांचा कडाडून विरोध केला. इतकेच नव्हे तर जिथे धर्मांतराची लाट होती अशा ठिकाणी विशेषतः पंजाबमध्ये त्यांचे मिशनऱ्यांबरोबर तसेच मौलानांबरोबर सुद्धा सार्वजनिक वादविवाद चढले होते. स्वामी विवेकानंदांनी वारंवार प्रतिपादन केले की आपल्या देशबांधवांनी विचारात आणि हृदयात स्वतःच्या तेजस्वी वारशाचा अभिमान बाळगण्याची, त्याचबरोबर सद्य काळातील परिस्थितीची जाणीव ठेवण्याची आवश्यकता आहे. विवेकानंदांकडे केवळ आपल्या प्राचीन ग्रंथाचेच नाही तर पाश्चात्य इतिहास आणि धर्म यांचे सुद्धा सखोल ज्ञान असल्यामुळे त्यांना आर्य संकल्पनेच्या डोलाऱ्याचे तत्काळ आकलन झाले. अमेरिकेत दिलेल्या भाषणात त्यांनी टिप्पणी करताना म्हटले होते, आणि तुमचे युरोपीय पंडित आर्यांविषयी जे म्हणतात की आर्य बाहेरून कुठून तरी भारतात जोडीने आले आणि त्यांनी येथील मूळ निवासींचे निर्मूलन करून त्यांची भूमी बळकावून घेतली, हे निरर्थक आणि शुद्ध मूर्खपणाचे बोलणे आहे. आश्चर्य म्हणजे आमचे भारतीय विद्वान सुद्धा त्यांच्या होला हो करतात आणि हे भयंकर असत्य आमच्या मुलांना शिकवले जाते. आजही 20व्या शतकात मुलांना हेच शिकवले जाते हे पाहून त्यांना दुःख झाले असते. भारतात दिलेल्या अशाच एका व्याख्यानात स्वामी विवेकानंद उपरोधिक स्वरात थेट मुद्द्यावर बोट ठेवत म्हणाले होते, आमच्या युरोपीय पुरातत्ववेत्याला स्वप्नात सारा भारत देश काळ्या डोळ्यांच्या मूळ निवासींचा असल्याचे दिसते आणि तेजस्वी डोळ्यांचे आर्य भारतात आले. कुठून आले राम जाणे. काहींच्या मते ते मध्य तिबेटातून आले तर काहींच्या मते मध्य आशियामधून आले. देशप्रेमी इंग्रज माणसांना वाटते आर्य तांबूस केसांचे होते. तोच लेखक जर काळ्या केसांचा असेल तर त्याच्या दृष्टीने आर्य हे सारे काळ्या केसांचे होते.
हल्लीच आर्य हे स्विस सरोवरांच्या प्रदेशात राहत होते असेही सिद्ध करण्याचा एक प्रयत्न करण्यात आला. त्या साऱ्यांना त्यांच्या सिद्धांत वगैरेंचे तिथे जलसमाधी मिळती तर मला बिलकुल वाईट वाटले नसते. आता कोणी असेही म्हणतात की आर्य उत्तर ध्रुवावर राहत होते. आर्य आणि आर्यांची वसती स्थाने साऱ्यांचे परमेश्वर कल्याण करू. या साऱ्या सिद्धांताच्या सत्यतेबाबत म्हणाल तर आमच्या वेद वाङ्मयात त्याविषयी एक शब्दही नाही. आर्य भारताबाहेर कुठून तरी आले हे सिद्ध करणारा चकार शब्द सुद्धा नाही. प्राचीन भारतात अफगाणिस्तान सुद्धा समाविष्ट होता. इथे सारा विषयच संपतो. तसेच शूद्र जाती अनार्य होत्या हा सिद्धांत सुद्धा तितकाच तर्काला सोडून तितकाच अविवेकी आहे. संपूर्ण भारत आर्य आहे, बस, आणखी काही नाही. वसाहतवादी राजकर्त्यांचा भेदनीतीचा कावा जाणून त्यांनी आपल्या देशबांधवांना सावध करताना म्हटले होते, आणि जेवढे तुम्ही द्रविडी आणि आर्य तसंच ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर प्रश्न या आणि अशा साऱ्या क्षुद्र निरर्थक गोष्टीवरून भांडत तंडत बसाल तेवढे तुम्ही भारताच्या भवितव्यासाठी आवश्यक असणारी शक्ती आणि सामर्थ्याचा संचय करण्यापासून वंचित राहाल. स्वामी विवेकानंदांना ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या भारतातील आणि पश्चिमेतील कामाची चांगलीच जाण होती. अमेरिकेतील त्यांच्या पहिल्या वास्तव्याच्या काळात ते स्वतः मिशनऱ्यांच्या खोट्या नाट्या निंदा नालस्तीचे लक्ष ठरले होते. भारताची मूर्तिमंत आध्यात्मिक प्रतिमा त्यांच्या रूपात साकार झाली होती. त्यामुळे अमेरिकन लोक त्याकडे आकर्षित होऊ लागले, जे अर्थातच मिशनरी लोकांच्या पचनी पडण्यासारखे नव्हते. आपल्या देशबांधवांमध्ये आपल्या संपन्न वारशाविषयी जागृती निर्माण करावी हा स्वामी विवेकानंदांच्या आस्थेचा विषय होता. भारताच्या अंतापर्यंत भारत कधीही युरोप होणार नाही आणि भारताचा कधी अंत होईल का? तसे झाले तर या पृथ्वी तलावरून सारी आध्यात्मिकता नाहीशी होईल, परिपूर्ण नैतिकता नाहीशी होईल, धर्माप्रती असणारी सहृदयता नष्ट होईल, सारे आदर्श संपून जातील असे कधीच होणार नाही. आर्यांचे आक्रमण ह्या सिद्धांताचे पद्धतशीर खंडन होण्यासाठी श्री अरविंदांची प्रतीक्षा करावी लागली. भारतामध्ये स्वातंत्र्याची भावना जागृत करण्यासाठी 1 दशकभर काम केल्यानंतर आणि 1 वर्षाच्या कारावासानंतर 1910 मध्ये श्री अरविंदांना समजले की ब्रिटिश सरकारने अखेरीस नव्या जुलमी कायद्यानुसार त्यांना हद्दपार करण्याचे ठरवले आहे. भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड मिंटो हे तर त्यांना सर्वात धोकादायक माणूस म्हणत असत. त्यावेळी श्री अरविंदांनी बंगालमधून बाहेर पडून तेव्हा फ्रेंचांची वसाहत असलेल्या पॉंडेचेरी इथे आश्रय घेतला. तिथे त्यांनी वेदांचा अभ्यास सुरू केला. नुकत्याच सुरू केलेल्या प्रखर साधनेच्या दरम्यान त्यांना जे काही अनुभव आले होते त्यांची प्रचिती त्यांना वेदांमध्ये आली आणि ते थक्क झाले. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.